त्या रात्री सुनील नेहमीप्रमाणे कामावरून घरी येत होता. आज त्याला घरी यायला जरा जास्तच उशीर झाला होता. रात्रीचे साधारण 11 वाजले होते. त्याचा पडलेला चेहरा त्याचा दिवसभराचा थकवा स्पष्ट दाखवत होता. रस्त्यावर फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांशिवाय तिथे रस्त्यावर कोणीच दिसत नव्हतं. तोही त्याच्या दमलेल्या शरीराने मरगळत कसाबसा त्याच्या घरी आला. त्याच्याकडच्या डुप्लिकेट चावीने त्याने घराचं दार उघडलं. कामावरून येताना त्याने वाटेतच काहीतरी खाऊन घेतलं होतं. म्हणून दमलेला सुनील कपडे बदलून सरळ त्याच्या खोलीत शिरला आणि बेडवर आडवा झाला. खोलीच्या सगळ्या लाईटी बंद होत्या. डोक्यावरचा फॅन पूर्ण स्पीडवर गरागरा फिरत होता. सुनील पडल्या पडल्या झोपी गेला. साधारण 20 मिनिटं झाली असतील. सुनील झोपल्या झोपल्याच त्याची कूस बदलत होता. त्याला कदाचित काहीतरी वाईट स्वप्न पडलं असावं. त्याच्या कपाळावर घामाचे थेंब जमू लागले होते. नाही नाही, सोड सोड मला. सुनील झोपेतच काहीतरी विचित्र बडबडत होता. त्याने झोपेतच त्याची पुन्हा एकदा कूस बदलली आणि तो पलंगावरून खाली पडला. त्याने त्याचे डोळे उघडले आणि त्याचं संपूर्ण शरीरच भीतीने शहारलं गेलं. उंच इमारतीवरून खाली पडत असल्याप्रमाणे सुनील एका खोल भागात पडत होता. तो खाली पडत होता की खालून त्याला एखादी शक्ती खेचत होती हे मात्र त्याला कळत नव्हतं. तो घाबरून जोरजोरात ओरडू लागला. पण तो बराच वेळ तसाच त्या अंधाऱ्या भागात जात राहिला. आता सगळं काही संपलं. इतक्या उंचावरून खाली पडल्यावर त्याचं वाचणं अशक्यच होतं. तेवढ्यात तो धाडकन एका चिखलात पडला. आश्चर्य होतं, इतक्यावरून पडून सुद्धा तो जिवंत होता. पलंगावरून खाली पडावं साधारण इतकाच त्याला मार लागला होता. त्यातही खाली चिखल असल्यामुळे त्याला तो मार जाणवलाच नव्हता. पण तो नेमका कुठे आला होता? सुनीलने त्याच्या आजूबाजूला पाहिलं. ती एक अतिशय भयानक दिसणारी एक गुफा होती. तिला खूप सारे मार्ग दिसत होते. त्या गुफेत एक मंद उजेड पसरला होता. त्याच उजेडात सुनीलला गुहेच्या आतील दृश्य स्पष्ट दिसत होतं. गुहेच्या भिंती ओल्याचिंब झाल्या होत्या. काही भिंतीतून तर पाणीही पाझरत होतं. गुहेचं छतही जागोजागी लीक झाल्यासारखं गळत होतं. त्यामुळे गुहेत पाऊलभर चिखल साचला होता. ती जागा नेमकी होती कुठे? पाण्याच्या आतमध्ये की एखाद्या डोंगरामध्ये? इतक्यातच सुनीलला त्याच्या पावलावर कोणाच्या तरी वळवळण्याची जाणीव झाली. त्याने खाली पाहिले तर तो चिखल संपूर्ण किड्यांचा बनला होता. सुनीलच्या शरीरातून एक शिरशिरीच गेली. त्याने एक दोनदा त्याचे पाय झटकले तर ते पुन्हा त्या वळवळणाऱ्या किड्यांवर पडून सुनीलच्या पायाखाली ते चिरडले गेले. सुनीलला ते पाहवत नव्हतं. ते फारच किळसवाणं होतं. त्याने काही क्षणासाठी स्वतःचे डोळे मिटून घेतले. छतावरून टपकणारं ते पाणी सुनीलच्या अंगावरही पडत होतं. पण त्याला त्याच्या अंगावर वेगळीच जाणीव होत होती. तो स्पर्श तर पाण्याचा मुळीच वाटत नव्हता. सुनीलने डोळे उघडून पाहिले तर त्याच्या हातावर, खांद्यावर झुरळं चालत होती. त्या गुहेच्या छतातून पाणी नाही तर झुरळं, घोणी असे किडे टपकत होते. त्याने पाझरणाऱ्या त्या भिंतींकडे पाहिले तर तिथेही पाणी नाही तर जळवा, गांडूळ असे जंतू चिकटले होते. सुनीलचं संपूर्ण शरीर शहारलं. त्याच्या अंगावरून पुन्हा एकदा शहारी गेली. ती गुफा होती की एक गटार हेच त्याला समजत नव्हतं. पण तिथे नुसतं उभं राहून काहीच साध्य होणार नव्हतं. त्याला तिथून बाहेर पडण्यासाठी तिथून पुढे जावंच लागणार होतं. सुनील एक एक पावलं टाकत पुढे सरकत होता. तो त्याच्या पायाखाली न जाणे किती किडे चिरडत होता. त्यातून निघणाऱ्या काळपट हिरव्या रसाने त्याचे दोन्ही अनवाणी पाय रंगले गेले होते. त्यातीलच काही किडे त्याच्या पायावरून चिकटून वर येत होते. सुनील त्यांना त्याच्यापासून लांब झटकत होता. तोच त्याच्या पायाला काहीतरी कडक वस्तू लागली. इतका वेळ वळवळणाऱ्या त्या नरम लबलबीत किड्यांचा स्पर्श, त्यात हे अचानक वेगळं काय असावं?
ते कळण्यासाठी त्याला त्या किड्यांनी भरलेल्या चिखलात त्याचा हात घालावा लागणार होता. त्याने त्या चिखलात कसाबसा त्याचा हात आत नेला. हे करत असताना ते जंतू त्याच्या हातावर वळवळत होते, पण सुनीलला त्याच्या या भीतीवर कसंही करून मात करावीच लागणार होती. त्याने त्या चिखलात हात घालून ती वस्तू बाहेर काढली. पाहतो तर ती एक मानवी कवटी होती. त्याला त्या पायाला पुढे अजून काही मानवी हाडे आणि हाडांचे सांगाडे मिळाले. याचा अर्थ याआधी इथे आलेली माणसे त्यांचीही अशी अवस्था बनली होती. तेवढ्यातच सुनीलला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज आला. सुनील त्या चिखलातून कसाबसा त्या आवाजाच्या दिशेने गेला. गुहेत लांबवर त्याला एक बाई भिंतीकडे तोंड करून रडत असलेली दिसली. सुनीलच्या जीवात जीव आला. तिथे त्याच्याशिवाय एक बाईही होती हे पाहून त्याला थोडं बरं वाटलं. कदाचित तीही इथे अडकली होती आणि म्हणूनच रडत होती. तुम्ही माझ्याप्रमाणे इथे अडकला आहात का? घाबरू नका, मान्य आहे ही जागा फारच किळसवाणी आहे, पण आपण इथून निघण्याचा प्रयत्न करू, असं म्हणत सुनील त्या बाईच्या दिशेने गेला. तो तिच्या जवळ जाताच ती एकदमच रडायची थांबली आणि तिने सुनीलकडे पाठी वळून पाहिले. तिची ती अवस्था पाहून सुनीलचे तर हातपाय गारच पडले. तो घाबरून एक एक पावलं मागे जाऊ लागला. तोच त्या बाईने त्याच्यावर झडप घातली. सुनील थोडक्यात बचावला. तो त्याच्या अनवाणी पायाने तिथून धावत सुटला. धावत असताना अनेक ठिकाणी तो घसरला गेला, पण तरीही स्वतःला सावरत तो त्या गुहेच्या एका मार्गातून दुसऱ्या मार्गात धावतच राहिला. तेवढ्यातच त्याच्या कानांवर एक भयानक किंकाळी पडली. धावता धावताच त्याने पाठी वळून पाहिले. पाहतो तर काय, ती बाई छतावरून उलटी त्याच्याच दिशेने धावत येत होती. इतकंच नाही तर तिच्या आवाजाने गुहेच्या इतर मार्गांनी अजून काही जिवंत प्रेते भिंतीवरून चालत सुनीलच्याच दिशेने येत होती. आता तर सुनीलला दुसरा कोणताच पर्याय दिसत नव्हता. तो घाबरला होता. त्याचा वेग कमी होत चालला होता. तोच त्याची नजर पायाखालच्या चिखलावर गेली. इतका वेळ एकाच जागी पडून असलेला तो किड्यांचा चिखल हळूहळू एका दिशेला सरकत होता. सुनील त्याच दिशेने धावू लागला. ती बाई सुनीलच्या जवळ अजून जवळ येऊ लागली. ती कोणत्याही क्षणी सुनीलवर उडी मारणारच होती. तो सुनील त्या चिखलासोबतच एका खड्ड्यात ओढला गेला. तो घाबरला. त्याने त्याचे डोळे घट्ट बंद करून घेतले. तो काही काळ तसाच खोल काळ्या काळोख्या खड्ड्यात पडतच राहिला. आणि तो धाडकन जमिनीवर आदळला. त्याच्यावर किडे, झुरळं यांनी युक्त असा खतखतात चिखलही पडत होता. पण सुनीलला त्या चिखलाचा स्पर्श काहीसा वेगळा वाटत होता. त्याने घाबरतच त्याचे डोळे हळूवार उघडले. पाहतो तर काय, तो त्याच्या घराच्या पाठच्या भागात होता. डोक्यावर जोरजोरात पाऊस पडत होता. तो घराच्या भिंतीच्या आधारे कसाबसा उठून उभा राहिला. त्याने इथे तिथे पाहिले आणि तो विचार करू लागला. हे जे काही त्याने पाहिलं, अनुभवलं, हे सगळं एक फक्त त्याचं स्वप्नच होतं. तो घराच्या खिडकीकडे गेला. त्याने स्वतःच्या कपड्यांकडे पाहिले. तो तर आत बेडरूम मध्ये झोपला होता. मग तो बाहेर कसा आला? हा सगळा प्रसंग सुनीलच्या डोक्यावरून गेला होता. त्याने घराची बेल केली. आतून त्याचे घरचे बाहेर आले. त्याला चिखलात लोळलेलं, भिजलेलं पाहून ते दारातच त्यावर एकावर एक प्रश्न विचारू लागले. सुनील त्यांना समजावू पाहत होता, पण हे सगळं करत असताना घरापाठून एक सावली त्यांच्याकडे एकटक नजरेने पाहत होती. प्रश्न हा होता की सुनील जिथे कुठे गेला होता, ज्या कुठल्या जागी अडकला होता, तिथून सुनील एकदाच परत आला होता की त्यासोबत अजून कोणी आलं होतं? बॅकरूम्स. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.